श्री विठ्ठल नामाचो गजर करीत साखळेच्या सर्गेस्त गुरुदास गांव स्मृती प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी विठ्ठलापूरच्या श्री विठ्ठल रखुमाई देवळाच्या आवारात दिंडी काढली। विद्यार्थ्यांनी विठ्ठल रखुमाई तसेच वारकऱ्यांच्या वेशान या दिंडीत वाटो घेऊन पांडुरंगाचे दर्शन घेतले। पंढरीनाथ महाराज की जय। ज्ञानोबा तुकाराम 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 ज्ञानोबा तुकाराम। संत कसे राम लक्ष्मणाचेच दोघे अवतरले, संत कसे राम लक्ष्मणाचेच दोघे अवतरले। ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा